नमस्कार, मी स्पृहा जोशी. इन्फोडोसच्या या दुसऱ्या सत्रामध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. इन्फोडोस के इस दूसरे सेशन में आप सभी का बहुत बहुत स्वागत. मित्रांनो, कोरोना संकटाचा सामना करताना गेले 1.5 वर्ष आपण सगळेच जण शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या संकटांचा सामना करतोय. या संकटापासून आपल्याला वाचवण्यासाठी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार, डॉक्टर्स, वैद्यकीय कर्मचारी, पोलीस अशी सगळी यंत्रणा कसोशीने प्रयत्न करते. पण या कोरोना विषाणूच्या बदलत्या रूपामुळे सतत नवनवीन आव्हानं आपल्या सगळ्यांसमोर रोज उभी राहत आहेत. अशा परिस्थितीत आपल्या सगळ्यांना गरज आहे ती मार्गदर्शनाची. आणि हीच गरज ओळखून खासदार माननीय राहुल शेवाळे आणि श्री राधा फाउंडेशन यांनी सुरू केलेल्या इन्फोडोस या डिजिटल जनजागृती अभियानाच्या पहिल्या सत्रामध्ये आपण डॉक्टर संजय ओक यांनी कोरोनाची 3री लाट, लसीकरण, डेल्टा प्लसचा संसर्ग या सगळ्या गोष्टींबद्दल आपण डॉक्टरांशी संवाद साधला आणि त्यांच्याकडनं वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेतल्या. हे पहिलं सत्र जर का तुम्ही अजून पाहिलं नसेल तर खासदार राहुल शेवाळे यांच्या YouTube पेजवरती आणि फेसबुक पेजवरती सुद्धा ते अवेलेबल आहे. आपली आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घेण्यासाठी हा पहिला एपिसोड इन्फोडोसचा पाहायला विसरू नका. आजच्या सत्राला सुरुवात करण्यापूर्वी ज्या मान्यवरांनी आपल्या या अभियानाला शुभेच्छा दिल्या आहेत त्यांचे बाईट्स आपण बघणार आहोत. सगळ्यात आधी बाईट ज्यांनी दिल्या ते आहेत सुपरस्टार श्री अनिल कपूर. त्यांचा बाईट बघूया. में रास्ते पर उतरकर मदद करने वाले मेरे मित्र सांसद राहुल शिवाले जी और श्री राधा फाउंडेशन की ओर से हर संडे सुबह 11 बजे फेसबुक लाइव के माध्यम से ये इन्फॉर्मेशन का एक्स्ट्रा डोज आप तक पहुंचेगा. इसलिए आपको राहुल जी के पेज को फॉलो करना बहुत ही जरूरी होगा ताकि कोई भी जरूरी जानकारी मिस ना हो. इन्फोडोज की पूरी टीम को मेरी ओर से शुभकामनाएं. और फिर एक बार आप सबको याद दिला दूं, हर संडे, हर रविवार सुबह 11 बजे सांसद राहुल शिवाले जी का पेज पर इन्फोडोस. मास्क पहने, अपने हाथ नियमित रूप से धोएं और वैक्सीन लेना ना भूलें. थँक यू सो मच अनिल जी फॉर दीज वंडरफुल वर्ड्स. आणि आता यानंतर आपण बघणार आहोत त्या मित्राने दिलेल्या शुभेच्छा जो मराठीतला एक उत्तम संगीतकार आहे, गायक आहे आणि चित्रपट दिग्दर्शक म्हणून सुद्धा त्याने खूप मोठं नाव कमावलंय. माझा मित्र अवधूत गुप्ते. पाहूया तो काय म्हणतोय. श्री राहुलजी शेवाळे यांनी एक फार महत्वाचं पाऊल उचललेलं आहे. त्यांच्या फेसबुक पेजवरनं दर रविवारी सकाळी 11 वाजता काही दिग्गज लोक, काही ह्या क्षेत्रामधली जी मोठी नावं आहेत ते लोक चर्चा करून आपल्याला मार्ग दाखवणार आहेत की आपण ह्या महामारीचा सामना जास्त चांगल्या प्रकारे कसा करू शकतो. तर मी तुम्हा सर्वांना ह्या इन्फोडोससाठी आवाहन करतो की श्री राहुल शेवाळेजी ह्यांचं जे फेसबुक पेज आहे ते फॉलो करा आणि दर रविवारी सकाळी 11 वाजता मिळणाऱ्या ह्या फेसबुक पेजवरच्या इन्फोडोसचा योग्य वापर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you so much, Avdut. We are eternally grateful for these wonderful words. And now we are actually going to start with the discussion with this amazing person right now sitting besides me. आज आपल्या सोबत संवाद साधण्यासाठी आहेत डॉक्टर बकुल पारेख. सर, मैं आपका बहुत बहुत स्वागत करती हूँ आज के इस कम्युनिकेशन और इन्फोडोस के सेशन में. डॉक्टर बकुल पारेख यांची मी सगळ्यांना थोडक्यात ओळख करून देणार आहे. मित्रांनो, लहान मुलांना सांभाळणं हा जसा एक डिफिकल्ट टास्क आहे तसंच त्यांच्या आजारपणात त्यांची काळजी घेणं, औषध देऊन त्यांना बरं करणं हे देखील एक मोठं आव्हान आहे. आणि गेल्या काही दशकांपासून पिछले कई सालों से डॉक्टर बकुल पारेख ये चैलेंज बहुत ही बखूबी निभा रहे हैं. इंडियन एसोसिएशन ऑफ पीडियाट्रिक IAP से प्रेसिडेंट, साउथ एशियन पीडियाट्रिक असोसिएशन से ऑनररी सेक्रेटरी आणि सगळ्यात महत्वाचं द मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट महाराष्ट्र पीडियाट्रिक कोविड-19 टास्क फोर्सचे सदस्य असलेले डॉक्टर बकुल पारेख यांचं मी आजच्या सत्रात मनापासून स्वागत करते. सर, हम लोग डायरेक्टली आज के डिस्कशन की शुरुआत करते हैं.
जब से कोविड शुरू हुआ है, कोविड-19, वी हैव सीन दैट देयर केम अ फर्स्ट वेव जहाँ पे हम लोगों को पता चला था कि बच्चों के लिए ये बहुत ज़्यादा हार्मफुल नहीं है. देन देयर केम अ सेकेंड वेव when we found out that there are a few cases in children of COVID-19. But now when we are dealing with the third wave of COVID-19, we are getting these multiple questions about infection in children. So where do we stand exactly in this situation right now? So first wave, when we faced, children were getting less affected. Right. कारण की ते जास्त बाहेर पडायचे नाही, शाळा बंद, गार्डन बंद, मॉल्स बंद, पार्टी बंद, आणि जास्त करून कोणताही एक ॲडल्टला कोविड-19 झाला घरामध्ये तरच बाळांना आजार लागायचा. परंतु सेकंड वेवमध्ये आफ्टर द फर्स्ट वेव वॉज ओव्हर, वी थॉट वी आर विक्टोरियस आणि आपण रिलॅक्स झालो आणि केवळ कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर आपण पाळायची बंद केला. म्हणजे मास्क घालायचे नाही, सेफ डिस्टन्स ठेवायचा नाही, सॅनिटायझेशन करायचं नाही, पार्टी चालू झाली, लग्न प्रसंग आपण अटेंड करायची सुरुवात केली, बाळ गार्डनमध्ये जायला लागले, मॉल्समध्ये जायला लागले, सोसायटीच्या कंपाऊंडमध्ये खेळायला लागले आणि त्यामुळे एका दुसऱ्याला इन्फेक्शन लागायची सुरुवात झाली आणि नंतर बाळच घरी जाऊन ॲडल्टला आजारी लावायची सुरुवात केली. सेकंडली बिकॉज ऑफ म्युटेशन, व्हायरस अल्फा, बीटा, डेल्टा वेगवेगळे प्रकार यायची सुरुवात झाली आणि त्यामुळे त्याचा इन्फेक्टिव्हिटी रेट वाढला आणि अख्खा फॅमिली कोविड-19नी अफेक्ट झालं आणि त्यामुळे बाळांचा पण प्रमाण वाढला. आता पहिल्या वेवमध्ये 3% चिल्ड्रन वर गेटिंग अफेक्टेड, सेकंड वेवमध्ये नियरली 6 to 7% चिल्ड्रन वर गेटिंग अफेक्टेड बिकॉज ऑफ कोविड-19. पण चांगली गोष्ट अशी आहे की सौम्य आजार आहे, त्याच्यामध्ये काही सिरियस प्रॉब्लेम्स नाही आहे आणि जास्त करून लाईक एनी अदर व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, ताप, खोकला आणि आपण संशय असेल किंवा घरात कोणाला कोविड-19 असेल तर आपण टेस्ट करतो आणि त्यामुळे आपल्याला माहिती पडते की बाळाला कोविड-19 झालं, पण नशिबाने सिरियस आजारी नाही. आणि आता सेकंड वेव पण आता वी आर एट द एंड ऑफ द सेकंड वेव, ऑलमोस्ट इज अ लॉंग टेल आणि आपण आता विचार करायची सुरुवात की थर्ड वेव येणार की नाही. बट थर्ड वेव इज अन स्पेक्युलेशन. देर इज नो सायंटिफिक रिझन दॅट थर्ड वेव यायलाच पाहिजे. परंतु तुम्ही बघितलं तर वॅक्सिनेशन आता 18 वर्षाचे वरच्या लोकांना आपण वॅक्सिन देतो, पण बाळांना अजून वॅक्सिन द्यायची सुरुवात झालेली नाही आहे आणि इन्फेक्टिव्हिटी रेट वाढलाय बिकॉज ऑफ म्युटेशन. आता डेल्टा प्लस पण आला आणि म्हणून लहान मुलांना संसर्ग व्हायची शक्यता जास्त आहे, कोविड-19 व्हायची शक्यता जास्त आहे, पण अजूनही नशिबाने आजारी एवढी सिरियस नाही आहे. सेकंडली कोविड गेल्यानंतर, जे कोविडची पीक गेल्यानंतर वी डेव्हलप ए डिझीज कॉल्ड एज मिस्सी, दॅट इज मल्टी इन्फ्लेमेटरी सिस्टमिक डिसऑर्डर. तर आता फर्स्ट वेव आणि सेकंड वेवची पीक गेली आणि त्यानंतर 2 ते 12 आठवड्यानंतर बाळांना हे चिन्ह चालू होतात, ज्याच्यामध्ये श्वासोश्वासचा दर वाढू शकतो, चामडीवर लाल चट्टे उठू शकता, लाल ओठ होऊ शकतो, लाल डोळे होऊ शकता, किंवा शॉक, किंवा दे विल फील व्हेरी टायर्ड, किंवा दे विल बी व्हेरी ड्राउझी किंवा कन्फ्युज्ड. अँड दीज आर द थिंग्स वेअर यू विल सस्पेक्ट मिस्सी. आणि मिस्सी एक अशी आजारी आहे की ज्याच्यामध्ये जर आपण वेळेवर ट्रीटमेंट केली नाही तर लहान मुलांना सिरियस कॉम्प्लिकेशन होण्याची शक्यता वाढते. पण जर वेळेवर ट्रीटमेंट केली, अनफॉर्च्युनेटली इन कोविड-19 वी हॅव अ व्हेरी नेरो विंडो पिरियड आणि नेरो विंडो पिरियडमध्ये आपण जर ट्रीटमेंट चालू नाही केली तर बाळांमध्ये मॉर्टॅलिटी रेट वाढू शकतो. पण नशिबाने अजूनपर्यंत मॉर्टॅलिटी इज ओनली 0.1%. सो वी आर व्हेरी लकी द चिल्ड्रन आर, इवन दो दे कॅन गेट अफेक्टेड, सिरियस आजार नाही होणार आणि वेळेवर ट्रीटमेंट केली तर रिझल्ट चांगले मिळणार. I request all our audiences, अगर आपके मन में कोई भी सवाल है regarding the child care in these pandemic times, प्लीज आप अपने सवाल जरूर ये कमेंट बॉक्स में लिख के हमें भेजिए. डायरेक्टली डॉक्टर बकुल पारिक जी से आज ये सवाल पूछने का मौका हमें मिल रहा है. डॉक्टर, एक नेहमीचा कॉमन प्रश्न आहे की मुलांना या कोविड पासून कसं वाचवायचं, काय घरगुती उपाय आहेत जे केले की आवर चिल्ड्रन विल बी सेफ. तर मुलांना आजार लागायला नको, प्रिव्हेन्शन. सो प्रिव्हेन्शन इज ऑलवेज बेटर देन क्युअर, दॅट इज व्हॉट वी ऑलवेज से. आणि बेस्ट वे ऑफ प्रिव्हेंटिंग इज वॅक्सिनेशन. पण आपण लहान मुलांना वॅक्सिन देत नाही, म्हणून जे कोण 18 वर्षाचे वर वयाचे आहेत त्यांनी वॅक्सिन घ्यायला पाहिजे. बिकॉज वन्स एडल्ट्स आर प्रोटेक्टेड दे विल नॉट ट्रान्समिट द इन्फेक्शन टू चाइल्ड. सो दॅट इज फर्स्ट स्टेप. सेकंड, अप्रोप्रिएट मास्किंग अँड सॅनिटायझर. आता लहान मुलांमध्ये मास्क घालणं सोपं नाही आहे,
परंतु 2 वर्षाचे वरचे बाळ असतात तर त्याला आपण मास्क घालू शकतो, आणि 5 वर्षाचे वरचे बाळ तर नक्की घालणारच. आणि त्यासाठी आपण काय करायला पाहिजे की मास्कवर आपण छोटा भीमचा फोटो दिला किंवा मिकी माऊसचा फोटो, डोनाल्ड डकचा फोटो, देन दे विल फील अट्रॅक्टेड. आणि सेकंडली वी कॅन एज्युकेट देम बाय शोईंग देम स्टोरीज, चित्रकला, इलस्ट्रेशन्स, आणि त्यामुळे पण बाळ हे करणार. पण घरगुती उपाय म्हणजे लाईट, व्हेंटिलेशन, मोकळी जागा, good food, balanced diet, and some vitamins, they may help in getting the immunity. They may help in developing the immunity in the children. सर, ज्या लहान मुलांना बोलता येत नाही, the children who cannot talk, जे खूपच लहान आहे, they are in their infant stages, what can we do for them? बिकॉज असं म्हणतात आमच्याकडे मराठीमध्ये की आईला औषध दिलं की ते बाळापर्यंत पोहोचतं. तर या अशा छोट्या बाळांबद्दल, त्यांच्या काळजीबद्दल काय? आता समजा एक नवीन जन्मलेला शिशु आहे किंवा चाइल्ड इज जस्ट बिलो द एज ऑफ 1 year, 1.5 year, तर त्याला ब्रेस्ट फिडिंग कंटिन्यू करायला पाहिजे. त्या आईने जर ब्रेस्ट मिल्क दिला तर आईची प्रतिकारशक्ती बाळांना मिळते. पण त्या करताना आईने मास्क घालायला पाहिजे, हात धुवायला पाहिजे, ब्रेस्टचं सॅनिटायझेशन करायला पाहिजे, आणि कंटिन्यू विथ ब्रेस्ट फिडिंग. अलॉंग विथ दॅट तुम्ही त्याला पौष्टिक आहार द्या, आणि त्याला एक्सपोज चाइल्ड टू सनलाईट and give some vitamins for protecting against certain deficiencies. And all this together can help child from COVID-19. Secondly, जे काही रेग्युलर वॅक्सिन्स आहे ते आपण वेळेवर द्यायला पाहिजे, कारण की वॅक्सिन प्रिव्हेंटेबल डिझिजेस हॅज टू बी स्टॉप. आता आपण काही कोविडमुळे आपण बाकी सर्व आजार विसरतो, फ्लू, टायफॉइड, मलेरिया, आणि म्हणून all the vaccines which are required for a primary health also should be given. So in short, लहान बाळाला ब्रेस्ट मिल्क कंटिन्यू केला, कोविड अप्रोप्रिएट बिहेवियर केला, विटामिन सप्लिमेंट दिले, आणि वॅक्सिन जे आपल्या रेग्युलर वॅक्सिन द्यायला पाहिजे रेग्युलर आजारी समोर ते घेतले तर त्याला प्रोटेक्शन चांगलं मिळू शकतं. सर, व्हॉट शुड बी द टेस्ट फॉर इन्फंट्स और यंग किड्स apart from COVID and to diagnose that disease at an early stage? Okay, so in short, म्हणजे बाळाला कोविड झाला की नाही ते कसं आपल्याला कळायला पाहिजे. तर पहिला तर क्लिनिकल, म्हणजे ड्युरिंग पॅन्डेमिक जेव्हा कोविडचं प्रमाण एकदम जास्त आहे, इट्स ऑलमोस्ट लाईक विश्व वर्ल्ड वॉर सारखा आहे त्याला. आणि त्याच्यामध्ये जर त्याला ताप आला बाळाला, तर ताप आला की बाळ पहिला डॉक्टरकडे येणार, माझा डॉक्टर. आणि म्हणून तो डॉक्टरकडे गेला की कुठलाही ताप पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या आपल्याला संशय यायला पाहिजे गेला कोविड आहे की नाही. हाय डिग्री ऑफ सस्पेशन इज अ मस्ट. आणि त्याच्याबरोबर ज्याला त्या आपल्याला माहिती मिळाली की 3 दिवस झाले पण तापाला रिस्पॉन्स मिळत नाही पॅरासिटामॉल दिल्यावर पण, किंवा त्याच्यावर त्याला सर्दी खोकला झाला, किंवा घसाला दुखतं, किंवा त्याचा श्वासोश्वासाचा दर वाढला, किंवा त्याला प्रमाणात जास्त जुलाबने उलटी झाले, किंवा ही इज फिलिंग व्हेरी टायर्ड आणि इज नॉट टेकिंग इंटरेस्ट इन द सराउंडिंग, इन नॉट टेकिंग इंटरेस्ट इन फूड, आणि एका बाजूला बसून राहिला. दिस आर द फर्स्ट थिंग्स वेर यू शुड सस्पेक्ट कोविड. आणि वन्स यू सस्पेक्ट यू हॅव टू कन्फर्म, आणि त्यासाठी आपण RT-PCR टेस्ट करू शकतो, रॅपिड अँटिजन टेस्ट करू शकतो, आणि बाकी इतर आजारी नाही आहे ना ज्याच्यामुळे पण हे सर्व चेंज नाही होऊ शकते, आपण रूल आउट करू शकतो. एक्चुअली सर, माझा पुढचा प्रश्न खरं तर हाच होता की मुलांना नॉर्मल ताप येना ये कोई बड़ी बात नहीं थी आज तक हमारे लिए कि बच्चों में बुखार आ ही जाता था. लेकिन आई वाज एक्चुअली अबाउट टू आस्क यू कि हाउ डू वी डिफरेंशिएट बिटवीन दिस COVID-19 का बुखार और नॉर्मल बुखार? तो परत मी तेच सांगणार की दोन्ही ताप सिमिलरच दिसणार, बिकॉज कोविड इज अ व्हायरस. सो लाईक एनी अदर व्हायरल इन्फेक्ट तुम्हाला सर्दी खोकला ताप येणारच. पण खास करून ताप 3 दिवस गेले आणि अजून ते कमी होत नाही, किंवा पॅरासिटामॉलला रिस्पॉन्स देत नाही, किंवा ताप 100पेक्षा 1 झाला, 1चा 2 झाला, 2चा 3 झाला, म्हणजे इंटेन्सिटी वाढत गेली, आणि त्याबरोबर त्याला सर्दी खोकला किंवा श्वासोश्वासाचा दर वाढला, देन यू आर गोइंग टू सस्पेक्ट. बट एनी केस, एनी फीवर, वेदर हिस्ट्री ऑफ कॉन्टॅक्ट ऑफ COVID-19 इन द फॅमिली, यू हॅव टू टेस्ट so that they don't become super spreader, because बाळांना जर असेल आणि they are asymptomatic, they will mix with आई, आजी, आजोबा, आणि त्याला इन्फेक्शन स्प्रेड करू शकतात. म्हणून एनी फीवर इन अ चाइल्ड इन दिस पर्टिक्युलर सीझन यू शुड सस्पेक्ट कोविड अँड रूल आउट कोविड. That's the most appropriate answer I've heard in the past few days regarding childcare in COVID-19. Sir, we are now getting questions from the audiences also. Rita and Fernando has asked us, what is the best immunity food for children?
देर इज नो स्पेसिफिक फूड विच विल क्रिएट मोर इम्यूनिटी. अगर जर ऐसा फूड रहता तो सब लोग वो खाते और बीमार ना पड़ते. बट अल्टिमेटली यू शुड हॅव अ बॅलन्स्ड न्यूट्रिशन. पौष्टिक आहार पाहिजे, ज्यासाठी तुम्ही व्हेजिटेबल्स, फ्रूट्स, इन शॉर्ट आम्ही सांगतो ग्रीन, रेड, ऑरेंज आणि येलो कलरचे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स खायला पाहिजे. कारण त्याच्यामध्ये अँटी ऑक्सिडंट्स मिळतात आणि प्रत्येक विटामिन मिळतात. आणि त्याबरोबर हाय क्वालिटी प्रोटीन्स. म्हणजे नॉन व्हेजिटेरियन असेल त्याच्यासाठी सोपं आहे, एग्स खाणार, चिकन खाणार, मटन खाणार. पण व्हेजिटेरियन असेल तर त्यांनी पल्सेस आणि सिरियल्सचं कॉम्बिनेशन, म्हणजे वरण आणि भात, फक्त वरण आणि फक्त भात नाही किंवा फक्त चपाती आणि फक्त भाजी नाही, पण यू हॅव टू मिक्स सिरियल्स इन पल्सेस टू गेट फुल कॉम्प्लिमेंट्स ऑफ ऑल द अमाइनो ॲसिड्स विच विल गिव्ह यू फर्स्ट क्वालिटी प्रोटीन. तर प्रॉपर प्रोटीन, विटामिन्स, मिनरल्स and all the vegetables of different colors will give you more immunity. So practically हमारा जो एक इंडियन डाइट है जो हम लोग सदियों से खाते आ रहे हैं, actually I think that is the best diet right now Yes. that we can have. सर अगला जो मेरा सवाल है वो ये है कि कोविड-19 के दौरान जो एक लॉकडाउन शुरू हो गया था, नाउ इट हैज बीन ऑलमोस्ट 1.5 year that children are sitting at home. There is no school, there are no activities. अभी थोड़ा थोड़ा वो activities खुलना शुरू हो चुका है, लेकिन because there is no physical activity, उससे कोई नए symptoms या कोई नए diseases develop हो सकते हैं क्या? और डिसीजेस लाइक ओबेसिटी और अगर स्क्रीन टाइम उनका बहुत ज्यादा हो रहा है तो आंखों पे उनके कुछ शायद नेगेटिव इम्पैक्ट हो सकता है क्या, और उससे कैसे टैकल किया जाए? ये बहुत ही महत्व का सवाल है, क्योंकि बच्चे जब भी घर पे हैं, स्कूल में नहीं जा सकते, गार्डन में नहीं, दे आर मिसिंग दैट सोशल इंटरेक्शन. बच्चों की डेवलपमेंट जो है वो अलग अलग लोगों से मिलने से ही उसकी पर्सनालिटी डेवलप होती है, जो मिस कर रहा है. Physical activity is naturally not there because most of our families, 70% of the families stay in a small flat, 1 bedroom whole kitchen, and there are 7 people staying together. So where is the place where they can go and play? Gardens are closed, malls are closed. तर म्हणून मानसिक आजारीचा प्रमाण जास्त वाढत चाललंय. The question of depression, cancer, anxiety, which will come to know तो आईला सोडतच नाही किंवा जास्त झोपतो किंवा कमी झोपतो. ही गेट्स अप विद डिफरेंट ड्रीम्स. छोटी छोटी बातों में वो चिड़चिड़ापन आ जाता है उसको, या तो बहुत खाने लगता है टाइम पास करने के लिए जिससे ओबेसिटी आ जाती है, या कम खाता है. माल न्यूट्रिशन अदर थिंग, बिकॉज अपना लोअर मिडिल क्लास में ऑलरेडी दे आर माल नरिश, उसमें ये खाना नहीं मिलना या माँ बाप की इनकम भी कम होने से भी कभी कभी रिस्ट्रिक्शन आना. तो माल न्यूट्रिशन एंड मॉल न्यूट्रिशन दोनों अभी बच्चों में दिख रहा है. और दूसरा स्क्रीन टाइम का जो आपने प्रश्न पूछा, नेचुरली अभी बच्चों को बाहर खेलने के लिए टाइम नहीं है, तो दे विल सी मोर ऑफ टीवी, मोबाइल, and we call TV as idiot box. So by looking at TV, they also get those idiotic feelings, and they will develop different kind of behavior. And looking at what they look, very often they do. So that becomes a very manufactured behavior rather than the actual human interaction, which will develop child into a better human being. So all these things are going to affect child mentally. एंग्जाइटी, डाएट वाइज दे विल डेव्हलप ओबेसिटी, आणि बिकॉज ऑफ स्क्रीन टाइम डेफिनेटली आई स्ट्रेन पण जास्त पडणार आणि मनावर पण त्याचा परिणाम येणार. सो सर क्या किया जा सकता है उनके वेलबींग के लिए इस सिचुएशन में? तो इसमें 2 लोगों का ज्यादा रोल है, माँ बाप का और डॉक्टर का. तो माँ बाप अभी घर पे है, दे आर वर्किंग फ्रॉम होम, पण घर पे रहने के बावजूद दे आर ऑलवेज ऑन लॅपटॉप टू डू देअर वर्क अँड फिनिश देअर जॉब, आणि त्यामुळे ते लोक त्याला क्वालिटी टाइम देऊ शकत नाही. तर आईबाबांनी एकाने तरी क्वालिटी टाइम द्यायला पाहिजे बाळांकडे, आणि त्याच्यावर खेळायच्या, त्याला स्टोरी सांगायची, त्याच्यावर त्याच्या वयाप्रमाणे गेम्स खेळायची, सापशिडी, कॅरम, वयाप्रमाणे त्याच्याबरोबर गोष्ट करायची, किंवा एखाद वेळा तुम्ही फ्रीक आउट होऊन डान्स करा म्युझिक लावून, किंवा यू प्ले अंताक्षरी और इन्वॉल्व देम इन युअर हाउस होल्ड कोर्स लाईक ए गेम, and spend quality time with the child and answer their questions faithfully, honestly, give their time, listen to them well. काही वेळेला आपण बाळ काय विचारतो त्याच्या आधी आपण उत्तर देतो, तसं नको. बाळाला वाटायला पाहिजे की माझे आई बाबा मला ऐकतात आणि माझ्यासाठी आहे घरी. आणि इफ यू डू दिस, then you will be helping the child in developing a good mental health. आणि डॉक्टरांच्या तर्फाने डॉक्टर शुड बी ऑलवेज अवेलेबल टू आन्सर द क्वेरीज फ्रॉम पेरेंट्स. आणि जर त्या लोकांना काही प्रश्न आला की बाळांमध्ये मी काय करू, तर आपण त्याला उत्तर द्यायलाच पाहिजे. अँड टेली कन्सल्टेशन, सो दॅट हॅज टू बी देअर. सो अल्टिमेटली इट शुड बी ए कंबाईन एफर्ट ऑफ पेरेंट्स, डॉक्टर्स अँड चिल्ड्रन. या Sir, MP Rahul Shivai also wrote to PM asking about our infrastructure for handling the threat of
pandemic corona. So what do you think, Bakuljar, about this infrastructure? Where do we stand in infrastructure right now? सो इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे जर थर्ड वेव्ह आला तर आपली तयारी काय पाहिजे. तर फर्स्ट देर इज नो पॉईंट इन डेव्हलपिंग न्यू कोविड सेंटर्स, का की लहान बाळांसाठी स्पेशालिस्ट डॉक्टर पाहिजे, इंटेन्सिव्हिस्ट पाहिजे, आणि त्याच्यासाठी जे नर्सेस असतात ते पण स्पेशल असतात, आणि टू गेट मोर न्यू नर्सेस अँड न्यू डॉक्टर्स इज व्हेरी डिफिकल्ट. एज सच डॉक्टर आणि पेशंटचा रेशो आपल्या कंट्रीमध्ये भरपूर कमी आहे. आयडियली यू रिक्वायर 1 doctor per 500, but we have 1 doctor per 2,000. So that ratio is very bad. So ultimately what we have in Maharashtra Task Force, what we have decided is to increase the capacity which is already existing. म्हणजे आता समजा नायर हॉस्पिटल, वाडिया हॉस्पिटल, सायन हॉस्पिटल जिथे बेड्स आहे चिल्ड्रन बेड, तर ते नंबर ऑफ बेड्स वाढवू. तिकडे इंटेन्सिव्ह केअरच्या समजा 10 बेड आहेत तर त्याच्या 20 करू, म्हणजे आपल्याला सेम इंटेन्सिव्हिस्ट आणि ते सेम स्टाफची मदत तिकडे मिळेल. सेकंडली इक्विपमेंट्स जनरली आपल्याकडे सगळं बाळांमध्ये साज आय टोल यू की सिरियस आजारी कमी आहे, आणि मुश्किल आणि 0.05%ला व्हेंटिलेटर लागतो, नंतर नाही एवढं काही लागत नाही बाळांमध्ये. मोस्टली वॉट दे रिक्वायर इज प्रॉपर होम मॅनेजमेंट. तर आपण प्रायमरी हेल्थ केअर वर्कर्स किंवा पेरिफेरल डॉक्टर्स किंवा बाकी MBBS और नॉन MBBS डॉक्टर्सची कॅपॅसिटी वाढवली, अंगणवाडी वर्कर्सची कॅपॅसिटी वाढवली टू हाऊ टू टेक होम केअर, देन आपण 90-95% मुलांना आपण प्रॉपर ट्रीटमेंट देऊ शकतो. आणि बाकी वी शुड इन्क्रीज द ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज व्हेरी वेल, कारण की आपण रुरल एरियामध्ये गेलो किंवा जालुका प्लेसमध्ये गेलो तर तिकडे इंटेन्सिव्ह केअर नाही आहे, आणि जर बाळांना स्पेशलिस्ट ट्रीटमेंट लागली तर वी शुड बी एबल टू ट्रान्सपोर्ट द चाइल्ड इन अ स्टेबल मॅनर फ्रॉम वन प्लेस टू अनदर. त्यासाठी आपण जे 108 तशी आपली ॲम्ब्युलन्स जास्त प्रमाणात डेव्हलप केली, त्याच्यामध्ये आपण इक्विपमेंट बरोबर ठेवले आणि डॉक्टर्स ठेवले, तर आपण त्याला इन अ स्टेबल पोझिशन, म्हणजे सर्वायवल इज नॉट इम्पॉर्टंट, पण सर्वायवल शुड बी इंटॅक्ट. तर इंटॅक्ट सर्वायवलसाठी प्रॉपर ट्रान्सपोर्ट दिलं तर आपण त्याप्रमाणे करू शकतो. तर इन शॉर्ट एक्झिस्टिंग फॅसिलिटीची आपण कॅपॅसिटी वाढवू, डॉक्टरांना आणि अंगणवाडी वर्करला रेड फ्लॅग साईन समजावून हाऊ टू पिकअप द डिसीज अर्ली ते समजावं, आणि होम केअर कशी करायची आणि रेग्युलरली आपण कसं मॉनिटर करायचं ते शिकू, तर त्याने होईल. सो आय थिंक हा जो सगळा ऑल इन्क्लुसिव्ह अप्रोच आहे तो आपल्याला ह्या होलिस्टिक अप्रोच आहे जे आपल्याला करावं लागणार आहे. अजय कदम म्हणून त्यांनी आपल्याला प्रश्न विचारलाय, इज डेल्टा प्लस इफेक्टिव्ह फॉर चिल्ड्रन and can they be a spreader in elders? I think sir you answered this question. So again I will repeat, म्हणजे डेल्टा प्लस इज वन ऑफ द व्हेरियंट्स, आणि त्याच्या R0 म्हणजे इन्फेक्टिव्हिटी रेट इज हाय, आणि बिकॉज ऑफ द चेंजेस इन द स्ट्रक्चर स्पाइक्स दे कॅन एस्केप वॅक्सिन इम्युनिटी. म्हणजे आपण वॅक्सिन घेतलेला माणसाला पण जर डेल्टा प्लस गेला तर प्रोटेक्शन व्हॅल्यू इज कम्पॅरेटिव्हली लेस. रेग्युलर व्हायरसकडे आपली प्रोटेक्टिव्ह व्हॅल्यू 70% असेल, त्याची आपल्याकडे 40% 50% अशी आहे, म्हणून ते इन्फेक्टिव्हिटी रेट जास्त वाढणार. परंतु सिरियस आजार होणार की नाही ते अजून आपल्याला पुढे पुढे कळेल, पण अजूनपर्यंत तसं आपण बघितलं नाही की डेल्टा प्लसमुळे पेशंटला जास्त सिरियस आजार लागला किंवा त्याला ICU मध्ये ऍडमिट करायला लागला. म्हणून आपण अननेसेसरली पॅनिक व्हायची गरज नाहीये, आणि कुठलाही व्हेरियंट असू दे, वॅक्सिन दिला की नाही दिला, युअर सोशल वॅक्सिन इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँड मास्किंग, प्रॉपर मास्किंग, म्हणजे नोज, तोंड आणि चीन कव्हर करायचं, बोलताना वर खाली करायला नको, आणि हँड सॅनिटायझर, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आय थिंक खूप साध्या सोप्या गोष्टी आहेत. सरांनी आता पण सांगितलं की वी डोंट हॅव टू बी इन अ पॅनिक सिच्युएशन, पण या सोप्या सोप्या गोष्टी फॉलो करून आपण आपल्या आसपासची परिस्थिती खूप कंट्रोल ठेवू शकतो. सर, अनदर क्वेश्चन आय वॉन्टेड टू आस्क यू वॉज, तुम्ही मगाशी बोलताना असं म्हणालात की वॅक्सिनेशन जे आहे लहान मुलांचं, जे रेग्युलर वॅक्सिनेशन आहे, आपण सगळेजण ऑलमोस्ट विसरलोय की COVID-19 सोडून सुद्धा बाकी आजार आहेत. सो हाऊ डू वी कोऑर्डिनेट दीज रेग्युलर वॅक्सिन्स अँड कोविड ट्रीटमेंट इन जनरल? तर फर्स्ट वेव्ह म्हणजे पहिली लाटामध्ये लोक घाबरत होते हॉस्पिटलला जायला, आणि डॉक्टर्स पण कमी बोलवत होते त्यांना. पण आता वी हॅव स्टार्टेड स्ट्रेसिंग की डोंट मिस युअर प्रायमरी वॅक्सिनेशन. म्हणजे आता बाळांची डिलिव्हरी झाली तर बिफोर द डिस्चार्ज ऑफ मदर अँड चाइल्ड दे शुड बी गिवन BCG, पोलिओ, हेपॅटायटिस B, म्हणजे तो वॅक्सिनेशन झाला. नंतर 6 आठवड्यांनी, 8 आठवड्यांनी, 12 आठवड्यांनी जे आपला वॅक्सिन द्यायचा असतो त्यासाठी आपण त्याला वेगळी टाईम आणि त्याला स्टेगर्ड वे बोलवायचं. म्हणजे रेग्युलर OPD अवर्सना न बोलवताना त्याला वेगळा टाईम द्यायचा, म्हणजे एका दुसऱ्यांना आजार लागणार नाही. आणि वी हॅव टू रिअली काउन्सिल पेरेंट्स व्हेरी वेल की हे वॅक्सिन नाही केलं तर मग दुसरी आजारी लागणार. आणि आता मॉन्सून पिरियडमध्ये टायफॉइड, मलेरिया, डेप्टोस्पायरा, बाकीचे सर्व ट्रॉपिकल डिसीज आर गोइंग टू बी व्हेरी कॉमन, डेंगी, आणि आता ऑलरेडी व्हायची सुरुवात झाली आहे. तर जिथे जिथे आपल्याकडे वॅक्सिन्स आहे ज्याने आपण आजारी
अटकू शकतो ते आपण व्हॅक्सिन घ्यायलाच पाहिजे आणि दॅट वी कॅन डू बाय प्रॉपर काउन्सिलिंग अँड बाय मेकिंग पब्लिक अवेअर दॅट दिस व्हॅक्सिन्स हॅव बी टेकन. Sir, Maharashtra COVID-19 task force has been doing a commendable job, I think, in handling the whole situation. What were the major challenges in front of you? Because you were handling especially sensitive unit of pediatric. Yeah. So, what was your experience? So जेव्हा आमची फर्स्ट मीटिंग झाली, महाराष्ट्र टास्क फोर्स वॉज ऑलरेडी देअर फॉर एडल्ट्स, पण लहान बाळांचा नव्हता. आणि आता थर्ड वेव्ह येणार आणि थर्ड वेव्हमध्ये बाळांना जास्त आजार लागणार असा एक भीती होती. तर आपले चीफ मिनिस्टर श्री उद्धव ठाकरे सरनी हे महाराष्ट्र टास्क फोर्स फॉर कोविड फॉर पीडियाट्रिक्स डेव्हलप केला विथ द लिडरशिप ऑफ डॉक्टर ओक, डॉक्टर शशांक जोशी, TP लाने आणि सुहास प्रभू सर जे माझे पण टीचर आहे त्याला चेअरमॅन बनवला. आणि त्यांनी नंतर बाकी 14 डॉक्टरला बोलवलं आणि एक महाराष्ट्र टास्क फोर्स डेव्हलप केला पीडियाट्रिक कोविडसाठी. आणि आमची फर्स्ट चॅलेंज होती की हाऊ टू पिकअप द रेड फ्लेग सायन्स. आपल्याला माहिती आहे की लहान मुलांना आजारी सौम्य प्रकाराची असते आणि जास्त करून आपण त्याला घरातच मॅनेज करू शकतो, पण त्यासाठी वेळेवर त्याची डायग्नोसिस व्हायला पाहिजे आणि तिथे काय करावं, कुठले औषध नाही द्यायची. आता आपण जास्त औषध देतो, ॲक्च्युली आपण नाही द्यायला पाहिजे. म्हणजे अँटीबायोटिक्स, स्टिरॉइड्स, आयव्हरमॅक्टिन, HCQ हे जे वेगवेगळे औषध आहे ते बाळांमध्ये युजलेस आहे आणि डॉक्टर्स ते नेहमी द्यायचे आणि त्यामुळे अँटीबायोटिक रेझिस्टन्स डेव्हलप होणार, बाकीचे इतर प्रॉब्लेम येणार. तर अवर चॅलेंज वॉज टू टीच or rather make people aware about this mild COVID-19 and तिथे आपल्याला काय नाही द्यायला पाहिजे आणि टू पिकअप द रेड फ्लॅग सायन्स अँड मॉनिटर दॅम वेल सो दॅट जर ते माइल्ड टू मॉडरेट गेला का मॉडरेट टू सिव्हिअर गेला की त्याला वेळेवर आपला चांगला कोविड सेंटरमध्ये पाठवू शकतो. बरोबर. एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो गेले अनेक महिने हा सगळा पिरियड चालू झाल्यापासून आम्हा सगळ्यांच्या मनात आहे तो म्हणजे लहान मुलांसाठी वॅक्सिनेशन बनवण्यासाठी काय रिसर्च चालू आहे आणि टिल वेन कॅन वी हॅव दिस वॅक्सिन अवेलेबल इन इंडिया. येस, व्हेरी इम्पॉर्टंट. आता वॅक्सिनेशन इज गिवन टू प्रिव्हेंट द इन्फेक्शन एज वेल एज इलनेस. आतापर्यंत आपण वॅक्सिन देतो ते 18 वर्ष आणि त्याच्या वरचे लोकांना आपण देतो. वी स्टार्टेड विथ एल्डरली पीपल, देन विथ हेल्थ केअर वर्कर्स, देन फ्रंटलाईन वर्कर्स, देन दोज हू आर अबोव 45 विथ कोमॉर्बिडिटीज, देन विथ दोज चिल्ड्रन दोज हू आर अबोव द एज ऑफ 18. आणि आता आपण विचार करतोय की आपण लहान बाळांना पण द्यायला पाहिजे. आता टू डेव्हलप हर्ड इम्युनिटी यू हॅव टू कव्हर 70% ऑफ युअर पॉप्युलेशन आणि लहान मुलं आणि ॲडोलसन्स दे फॉर्म 35% ऑफ युअर टोटल पॉप्युलेशन आणि आपण त्यालाच वॅक्सिन नाही दिलं तर हर्ड इम्युनिटी येण्याची शक्यता कमी आहे. आणि म्हणून आपला विचार चालला की लहान मुलांना वॅक्सिन देऊ म्हणजे स्कूल पण रिओपन करायची वेळ येईल आणि तेवढा जर त्याला प्रोटेक्शन दिला असेल तर आजारी कमी लागणार आणि सेकंडली हर्ड इम्युनिटीसाठी पण आपण विचार करतो. तर आता त्या निमित्ताने फायझर कंपनीने USA मध्ये ट्रायल केली 12 वर्षाच्या वरचे मुलांमध्ये आणि आता दे हॅव स्टार्टेड इन 6 to 12 इयर्स. मोडर्नाने पण तेच केलं. दे आर ऑल mRNA वॅक्सिन्स. आता आपला इकडे इंडियन मेड वॅक्सिन कोवॅक्सिन बाय भारत बायोटेक नाव दे हॅव स्टार्टेड ट्रायल्स इन दोज चिल्ड्रन अबोव द एज ऑफ 6 months आणि very shortly also your Zydus vaccine is going to get approval for children's vaccine. आणि ज्या हिशोबाने माझी इन्फॉर्मेशन मला मिळाली आहे जे लास्ट 2 दिवसामध्ये तसं वाटतं की बाय सप्टेंबर एंड or October first week we should be able to start vaccinating children. That's amazing and I'm sure that will be such a relief for everybody listening to this discussion right now. So we have got our next question by Vinita Mahamre. She asks that will it be safe to send the children to schools once they have started without them being vaccinated? So I think if they're not vaccinated, is it safe to send them to schools? जसं आपण बोललो की लहान मुलांना कोविड लागतो मोठ्या माणसातर्फे. सर आपण 18 वर्षाचे वरचे वयस्कर ग्रुप आहे गट आहे त्याला आपण वॅक्सिन दिला आणि स्कूल टीचरला आपण वॅक्सिन दिला असेल किंवा प्यून्स आणि जे काही स्टाफ वर्कर्स इंद शाळामध्ये आहे किंवा तो प्लस व्हॅन ड्रायव्हर आहे ते सगळ्यांना वॅक्सिनेट केलं असेल तर लहान मुलांना आजार लागणारच नाही. आणि सेकंडली एज आय बीन टेलिंग अगेन अँड अगेन इफ दे wear mask properly, all the adults who are in touch with children and those children who can wear mask, if they wear mask then they will not get COVID-19. So school reopening तरी आपण आता we have waited till today. So why not wait for few more months? कारण आपला we are speculating third wave which may come by August September. So by August September third wave नाही आला तर आपण शाळेची सुरुवात करू शकतो.
Again, I'll say this is such a relief even to listen to this discussion. So Sameer Kalsekar asks us, it is necessary to take influenza flu vaccine. हा ते I guess it is about the children. या सो बेसिकली इन्फ्लुएन्झा वॅक्सिन इज टू प्रिव्हेंट इन्फ्लुएन्झा आणि इन्फ्लुएन्झाचं जे चिन्ह आहे सिम्टम्स अँड साईन दे आर ऑलमोस्ट सिमिलर टू कोविड-19. पण इन्फ्लुएन्झा वॅक्सिनमुळे तुमच्या कोविड समोर प्रोटेक्शन मिळणार ते खरं नाही. पण टू प्रिव्हेंट इन्फ्लुएन्झा वॅक्सिन वी आर ऑलरेडी ॲडवायझिंग IAP, Indian Academy of Pediatrics, we are advising that you should take up to the age of 5 years. First 2 doses you have to give at the interval of 1 month after the age of 6 months, and then every year between March and July you should take one more dose as a booster every year till the age of 5 years. And now some of the doctors are advising up to the age of 18 years, and those who are adults above the age of 50 years also supposed to take the influenza vaccine. So influenza vaccine is important in preventing influenza, and at the same time if you have taken the influenza vaccine, your symptoms and signs will not mimic COVID vaccine, will not confuse you whether this is influenza or COVID-19. But influenza vaccine is not going to prevent any COVID-19 infection. मनीषा पाटील यांनी सुद्धा आपल्याला सेमच प्रश्न विचारला होता जो समीरजींनी विचारला होता, इन्फ्लुएन्झा वॅक्सिन देणं किती गरजेचं आहे. आय थिंक मनीषाजी तुम्हाला त्याचं डिटेल्ड उत्तर मिळालं असेल, आत्ताच पारिक सरांनी आपल्याला सांगितलं. प्रथमेश गायकवाड यांनी आपल्याला प्रश्न विचारला की गरोदर महिलांना सर वॅक्सिन का देत नाही. So आता answer is that from yesterday the government guidelines have come to give vaccine to all pregnant mothers. आतापर्यंत आपण देत नव्हतो कारण की त्याच्यावर ट्रायल झाली नव्हती आणि त्याच्यामुळे बाळांवर काय असर होणार ते आपल्याला माहित नव्हतं. वी वॉन्टेड टू नो द सेफ्टी ऑफ द वॅक्सिन. बट नाव फॉक्सी, दॅट इज ऑब्स्टेट्रिक अँड गायनेकोलॉजिस्ट असोसिएशन, IAP, that is Pediatricians Association, and government have joined hands together and they have come out with the guideline that we can vaccinate pregnant mothers and also lactating mothers. So now there is no question of not vaccinating. Now there is no question of I'm sure because people are having a lot of questions in their minds there. Because this is a new virus and we are learning many new things every day. There is a lot of confusion. Dynamism. There is no dialogue as such regarding this. Yeah. I think what this InfoDose is doing right now is to clear all this confusion. आपल्याला आणखीन एक पुढचा प्रश्न आला. We are going to arrange a special session for child psychology people, but I would like to ask Dr. Parekh that what is your suggestion for child psychology as a pediatric surgeon? So as I told you sometime back की बाळ वगैरे म्हणजे लहान बाळ बाहेर जाऊ शकत नाही, शाळेत जाऊ शकत नाही, खेळायला जाऊ शकत नाही आणि एक छोट्या घरामध्ये 4-5 किंवा 6-7 लोकांबरोबर एकटा असतो घरी आणि देर इज नो वे दॅट ही कॅन यूज हिज एनर्जी or use his mind in playing with the similar age group people. आणि त्यामुळे आणि प्लस दे आर ऑल्सो लिसनिंग टू सो मेनी सॅड न्यूज, डेथ इन अ फॅमिली और समबडी इन द नेबरहुड इज अफेक्टेड और कोविडच्या बाबतीत जे काय आपली गोष्ट चालते आईबाबांमध्ये किंवा दुसऱ्यामध्ये ऐकून त्याला एक भीती वाटते. आणि टू अवॉइड दॅट वी शुड कीप देम अवे फ्रॉम कोविड न्यूज. वी शुड मेक देम हॅपी बाय प्लेइंग विथ देम, गिविंग देम क्वालिटी टाइम, let them hear to music, let them dance, let them exercise whatever they want to, rather than restricting them. And parents always after the child to learn more, educate more, better take care of mental health, better take care of his depression and anxiety rather than education. Education can wait for few more months, but mental health is very important. आणि त्यामुळे आई बाबांनी क्वालिटी टाइम द्यायला पाहिजे आणि चाइल्ड शुड बी अलाउड टू एक्सप्रेस हिमसेल्फ इन वॉट एव्हर वे दे वॉन्ट rather than restrict them. Not too much of disciplining. No too much of disciplining. I think even the children who are listening to this right now will be very happy hearing this. समीर काळसेकर त्यांनी पुन्हा प्रश्न विचारला की ऑनलाईन क्लासेसमुळे लहान मुलांच्या आरोग्यावरती काय परिणाम होऊ शकतो. मला वाटतं सरांनी 1-2 वेळेला त्याचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. बट सर, वुड यू लाईक टू ॲड्रेस हिम अगेन? So basically there is no other way than to be online to study something. So but anyway, I have heard that smaller kids are spending only 1 hour or maybe 2 hours on the screen to learn something, and there again teachers are also instructed. They know that we don't want to train students from education point of view, but we want to train them how to
take care of their physical health, mental health, diet, and how to play. Most of the time teachers make them play, make them read, make them pronounce certain words properly. Reading classes are there. Some classes are there for drama, some classes are there for music, some classes are there for physical exercise. So looking at screen time with the help of parents, kids are doing all these things and they are happy. But again, I will stress that they should not be disciplined too much. They should not be stressed that तू ये पढ़ आगे इतना परसेंटेज मार्क आना चाहिए. पढ़ाई के बाबत में ज़्यादा बात मत करो. उसको ज़्यादा उसका माइंड को खुश रखो, उसको अच्छा खाना दो, उसकी मनपसंद की बातें करो, उसको स्टोरीज बताओ और वो हिसाब से बच्चा खुश रहेगा. सर, गेल्या वेळी आम्ही ओक सरांनाही विचारलं होतं, पण आता तुम्हालाही विचारतो की एक्सपर्ट म्हणून व्हाट डू यू थिंक कि ये जो कोविड-19 का फेज है, पैंडेमिक का फेज है, वो कब तक खत्म हो सकता है? So let me tell you, every pandemic ends. Not a single pandemic has continued forever. So naturally this pandemic also will end. And as I always keep telling, that virus also has to survive and human beings also has to survive. So there should be symbiosis. So viruses will mutate in such a way that they can enter, because they can survive only in human body. So they will mutate in such a way that they can enter many human bodies. So they will infect everybody. But that doesn't mean that everybody will get illness. They may get simple cough, cold, fever, and it will become endemic like any other, like swine flu and other viruses which otherwise had created an endemic. But now it is not a pandemic, now they are endemic. I mean, they are there to stay, but they are not going to cause any death or severe disease in a human being. Same way, COVID pandemic also will end. Maybe if there is no third wave, next year will be the brightest year in your life after this very dull period, and you will see and meet others and greet others like what we used to do before. I think all of us are really craving for the same thing right now, and let's really hope, fingers crossed, that this phase would end soon and we'll get back to our normalcy. सर, चाइल्ड वॅक्सिनेशनचा प्रोग्राम इम्प्लिमेंट करण्यासाठी टास्क फोर्सचा प्लॅन रेडी आहे का? हो, आता चाइल्ड वॅक्सिनेशन आला की we have suggested the government that all the pediatricians should be involved, because they are already trained in giving vaccines, different vaccines. They also have cold storage in their clinic. They know how to give. They don't have to have a special training like what we had to give when they were vaccinating adults. And also those places where you have got resuscitation facility if there is some reaction or side effect. So if that is there, then all the pediatricians are used to giving this vaccine. They are also trained in giving vaccine, and they also have facilities to take care of all these adverse effects if they occur. So all the pediatricians should be allowed, and if all the pediatricians give 100 doses per day, there are 32,000 pediatricians in our association. There are 32,000 more who are not members. So if 60,000 people give 100 doses per day, you can imagine how many vaccines can be given per day, and it can cover the child population very easily. But this is so amazing, and I'm so surprised that as common people, as normal citizens, we are not able to understand all this information. We are not privy to this information. Correct. I can say. So I'm really glad that we are having this discussion right now. Sir, Manisha Patil has again asked us a very, very important question. She has asked how safe it is to keep kids in professional babysitting in this period right now. So at present, when both the parents are working and there is a nuclear family, and if they have to go for their work to the office, naturally they will require some support to take care of their babies, because they are not in joint family. But then they have to keep these babies in creche or some of these type of units where baby can be taken care of. So when you want to keep these babies there, you have to be very sure that the staff over there and the person over there who is going to take care of the child has been properly taking care of COVID appropriate behavior, wearing mask, sanitization, and keeping two babies away from each other by at least 3 feet or 6 feet, and they are not themselves affected by disease, and their own tests have been done to prove that they are not suffering from COVID-19. So if all these precautions have been taken, I'm sure they can be kept in those right. So we are really not required to avoid this situation right now. What we can do is take proper care and use all the necessary precautions during this time. Swapnil Mazekar has asked, sir, what do you see as the long-term strategy for fighting this pandemic? Now, long-term strategy, again and again I am telling, is most important is COVID appropriate behavior, because whatever vaccines come, virus is going to mutate and infect you. एक दिन तो आपको जादू का जप्पी देने वाला ही है, लेकिन वो जादू का जप्पी से बचना है
So you have to wear mask properly, and I see that mostly we all will be wearing this N95 mask for many more months or maybe years to protect ourselves against COVID. And when more than 70% of the population is vaccinated, then I think we'll be rest assured that we'll not get any serious disease. And these are the two factors which we should follow. An N95 mask also will protect you from pollution, from 2.5 micron size particles which otherwise settles in your lungs, and you also will be protected against tuberculosis, against other flu viruses. So in short, I think you should continue wearing masks, like what they are doing in Japan since years. Yes, So yes. like that we have to do it. I think this is a lifestyle change that This is a new norm. COVID-19 Yeah. has taught us. समीर कालचेकर is again asking us की घरात राहून मुलं चिडचिड करतात, त्यांच्या मेडिटेशन साठी काय केलं पाहिजे? म्हणजे ते आता परत तेच उत्तर की मुलांना तुम्ही ऑक्युपाईड ठेवा, आणि ऑक्युपाईड कशामध्ये, ज्याच्यामध्ये त्याला ज्याची आवड आहे त्याला, म्हणजे दे लाईक टू लिसन टू स्टोरीज, दे लाईक टू लिसन टू म्युझिक, दे लाईक टू सिंग, दे लाईक टू डान्स, दे लाईक टू प्ले गेम्स. So you become like a child and play with your child in the home when you are at home, because this is a time when you are getting enough time to play with and be with your child. Otherwise you are always busy in your office. So take advantage of that and enjoy the childhood of your child and with them. Yeah. सतीश काटके सर इज आस्किंग अस, लहान मुलांना कोविड होऊन गेल्यानंतर जर का त्यांना थकवा जाणवत असेल तर आपण काय काळजी घेतली पाहिजे? हा, तर लहान मुलाला कोविड होऊन गेल्यानंतरचा थकवा, पण इट इज रिअली व्हेरी सिग्निफिकंट. म्हणजे आई सांगेल की बाळ एकदम ऍक्टिव्ह होता आणि सडनली आता एका ठिकाणी बसून राहतो आणि काहीच करत नाही, आणि त्याबरोबर त्याला दुसरे चिन्ह आले, जसं चामडीवर चट्टे उठणे किंवा लाल होट किंवा डोळे लाल झाले किंवा त्याला श्वासोच्छ्वास वाढला, असं काही पण असेल तर यू हॅव टू थिंक ऑफ मिस्सी. दॅट इज कोविड झाल्यानंतरचा जे प्रॉब्लेम आहे, बिकॉज ऑफ improper immunological reaction or dysregulated immunological reaction, you develop this multi-inflammatory systemic disorder. So this can be a beginning. So whenever you feel that there is something unusual, you better consult your pediatrician and find out what your child is suffering from. So please do not wait until you realize that this is something very, very Correct. serious, and we should take the precautions at an early stage. आपण ऑलमोस्ट या चर्चेच्या, या डिस्कशनच्या शेवटाकडे येऊन पोहोचलो. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आठवण करते की जर तुमच्या मनात चाइल्ड केयर रिलेटेड कुठलेही प्रश्न असतील, अगर आपके मन में कोई भी सवाल है जो चाइल्ड केयर से रिलेटेड है, प्लीज अभी उसे उन सवालों को कमेंट बॉक्स में लिख दीजिए. हम लोग कोशिश कर रहे हैं कि ज्यादा से ज्यादा सवाल हम पारिक सर को पूछ ले. सर, श्रीकांत तांदळे आपल्याला विचारतात की लहान मुलांसाठी झायडस लसीची चाचणी किती यशस्वी झाली? आता झायडस, जसा मी थोडा टाइम म्हणजे I think few minutes back only I told कि Zydus vaccine is going to come in market. The phase 3 trials are over, and mostly in next few months it will come in the market, and that will be used for adults as well as children. So definitely it's going to be a good vaccine which will come in the market. Which will come. आपल्याकडे सर पुरेसे पीडियाट्रिक सर्जन्स अवेलेबल आहेत का, असा एक प्रश्न आलाय, आणि आय थिंक त्याचं उत्तरही तुम्ही मगाशी, पुरेसे पीडियाट्रिक सर्जन्स आर number wise. So we have got now many pediatric surgeons, because every year there are 30 or 40 pediatric surgeons coming after passing their exams, and we have got enough and good number of and good pediatric surgeons available, at least in urban areas. Rural area, as usual, we know that there is disproportionate distribution between doctors and patients, where the 2/3 of the patients are there, 1/3 of the doctors are there, and when there is 1/3 of the patients, there are 2/3 of the doctors. So that maldistribution is there, but then we have now an option of teleconsultation with which you can take help through your healthcare worker consulting your surgeons and then take care accordingly. Yes. Sir, I think I'll ask the last question which I have right now in my mind. Yeah. Where does Maharashtra stand in this COVID-19 pandemic right now? So Maharashtra, even Prime Minister has noticed that Maharashtra is doing very well. We are very lucky to have Chief Minister like Uddhavji Thackeray, because he is like a father to the family. The Maharashtra population is like a family for him, and he is taking, मी प्रत्यक्ष बघितलं आहे, he is taking personal interest and is trying to see what best he can do for his population in Maharashtra to give the best possible treatment. So Maharashtra is standing number 1 in our country, and has been already reported and noticed by our Prime Minister. So Maharashtra is doing, and I am very proud to be Maharashtrian. Yes, of course, we all are proud, and even last time also I said, जसं आपण आपल्याला काही
शंका असतील, काही तक्रारी असतील तर त्याचा राग व्यक्त करतो. त्याच पद्धतीने जर एखादी खूप चांगली गोष्ट आपल्या आसपास होत असेल तर त्यासाठी आपल्याला शासनाचं कौतुक करणं, शासनाचे आभार मानणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. मुलांकडून पालकांना किंवा पालकांकडून मुलांना कोरोना होण्याची शक्यता कितपत आहे असा एक प्रश्न आलाय, ज्याचं सुद्धा उत्तर सरळ दिलं. म्हणजे मुलांना युजली इन्फेक्शन ऍडल्ट करून लागतो जास्त करून, कारण की मुलं बाहेर जातात नाही, शाळे बंद आहे. आणि आता जेव्हा अनलॉक झाला तेव्हा ते लोक गार्डन मध्ये जायची सुरुवात झाली, हाऊसमेट घरी यायला लागले. वी सो इन सेकंड वेव चिल्ड्रन गेटिंग मोर अफेक्टेड इन हाय क्लास सोसायटी और हाय राईज बिल्डिंग, बिकॉज देट्स द प्लेस वेअर मोस्ट ऑफ द सर्वंट्स वेर गोईंग. आणि त्यामुळे मुलांना इन्फेक्शन लागायची सुरुवात झाली. पण लहान मुलापासून मोठ्यांना लागायच्या एवढी मोठी भीती नाहीये. परंतु एज युजल एनीबडी कॅन इन्फेक्ट वन अनदर. आणि आपण जर मास्क घातली, दोन्ही माणसाने मास्क घातलेली असेल तर 99% इन्फेक्शन ट्रान्समिट होणार नाही. एका माणसाने घातली असेल तर 60% चान्स की इन्फेक्शन लागणार नाही. पण दोघांनी नाही घातली असेल तर चान्सेस व्हेरी हाय की इन्फेक्शन लागू शकतो. आणि लहान मुलांच्या, मला वाटतं हे प्रश्न अशासाठी आला की लहान मुलं जास्त करून एसिम्प्टोमॅटिक असतात, त्याच्यामध्ये चिन्ह दिसत नाही आणि एखाद्याला कोविड होऊ शकतो. तर त्यामुळे whenever you have a doubt that the child is having fever, until you have confirmed that it is not COVID, you should take it as a probable COVID case and take all the precautions. म्हणून त्या दुसऱ्याने खास करून त्याला आजी आजोबाच्या किंवा एल्डरली पीपल पासून लांब ठेवायचा, कारण की एल्डरली माणसाला जर कोविड लागला तर कॉम्प्लिकेशनची शक्यता जास्त असते. सर, आपल्याला आणखी 2 प्रश्न आपण घेणार आहोत शेवटचे. रुपेश पारधे यांनी आपल्याला विचारले की किती वर्षानंतर लहान मुलांना लसीकरण देणं गरजेचं आहे? आता जे इन्स्ट्रक्शन त्याप्रमाणे 18 वर्षाचे वय म्हणजे वरचे माळ असतं ते म्हणजे ॲडोलेसन्सला द्यायची सुरुवात झाली आहे 18 वर्षानंतरचे. पण आता ज्याप्रमाणे प्रयोग चालले आहेत आणि ज्याप्रमाणे 3 फेज ट्रायलच्या रिपोर्ट्स आलेत त्याप्रमाणे आपण 2 वर्षाच्या वरच्या बाळाला वॅक्सिन देऊ शकणार. ओके. आणि सर, शेवटी ह्या चर्चेचा शेवट करताना तुमचे सगळे पेशंट्स ही लहान मुलं आहेत आणि आय एम शुअर यू हॅव एन अमेझिंग रॅपो विथ देम, बिकॉज ज्या पद्धतीने तुम्ही ही सगळी इन्फॉर्मेशन सुद्धा इतकी कॉम्प्लिकेटेड असून इतकी सोपी करून आम्हाला सगळ्यांना सांगितली. आय एम शुअर यू मस्ट बी हॅव्हिंग एन अमेझिंग रॅपो विथ द किड्स. त्यांना त्यांच्या भाषेत तुम्ही काय सजेस्ट कराल, काय ॲडवाईस द्याल? तर काउन्सिलिंग, मी एक वस्तू मानतो की कुठलाही पेशंट तुमच्या क्लिनिकमध्ये आला, लहान बाळ असून सुद्धा, वी शुड ट्रीट देम अँड रिस्पेक्ट देम लाईक एनी अडल्ट पेशंट. सो आय विल ऑलवेज वेलकम हिम, से गुड इव्हनिंग, हाव आर यू, हँडशेक करणार आणि एक रेपो डेव्हलप होतो. आणि त्यानंतर त्याला सांगू कोविडच्या तुझं ऐकतोस ते जास्त घाबरू नको. इट इज नॉट गोइंग टू बी अ सिरियस डिझीज इन चिल्ड्रन. तुला जर कोविड झाला तरी पण इट विल बी लाईक सिम्पल कफ, कोल्ड अँड फिवर आणि मी आहोत तुझ्यासाठी. आय विल गिव्ह ट्रीटमेंट आणि तुला काही प्रॉब्लेम येणार नाही त्याची माझी खात्री आहे आणि गॅरंटी आहे. आणि यू डोंट वरी. आणि एनी टाइम यू हॅव एनी प्रॉब्लेम्स यू हॅव गॉट माय मोबाईल नंबर. नवीन पेशंट्स 5 वर्षाचे वरचे बाळ मोबाईल यूज करतात आणि दे ॲक्च्युली दे गिव्ह कॉल टू मी आणि दे कॅन कॉल मी एनी टाइम अँड आय गिव्ह देम आन्सर. So sweet. I think this reassurance is the most important part. आणि जनरली माझा कुटुंब माझी जबाबदारी, माझा बाळ माझी जबाबदारी आणि माझा डॉक्टर, हे 3 वस्तू लोकांना आता माहिती पाहिजे. आणि इट इज नॉट ओनली गव्हर्नमेंट हू इज गोइंग टू सपोर्ट यू अँड प्रिव्हेंट एनी डिझीज कमिंग टू यू, बट इट इज यू युअर सेल्फ हू इज गोइंग टू सपोर्ट युअर सेल्फ अँड हेल्प गव्हर्नमेंट in implementing whatever government is coming out with. That is very important. Absolutely. Sir, thank you so much, कारण we all know that इतक्या सगळ्या धावपळीच्या परिस्थितीमध्ये आता तुम्ही सगळे डॉक्टर्स आहात अँड वी आर सो प्राऊड ऑफ यू ऑल. या सगळ्या धावपळीच्या गडबडीच्या शेड्यूलमधनं वेळात वेळ काढून आज डॉक्टर बकुल पारेख आपल्याला या सेशनमध्ये इन्फोडोसच्या 2ऱ्या सत्रात जॉईन झाले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. इट वॉज अन अमेझिंग सेशन. जर मित्रांनो तुम्ही हा एपिसोड पाहिला नसेल तर फेसबुक पेजवरती किंवा खासदार राहुल शेवाळे यांच्या यूट्यूबवरती जाऊन हा एपिसोड पुन्हा नक्की बघा. आपल्या मित्रांना, त्यांच्या परिवाराला, आपल्या आसपासच्या सगळ्या मंडळींना सुद्धा हा एपिसोड नक्की बघायला सांगा. प्रेक्षक तुम्हा सगळ्यांचे सुद्धा मनापासून आभार, कारण रविवार सकाळची ही वेळ तुम्ही या सेशनसाठी दिलीत आणि तुम्ही आम्हाला इतक्या मोठ्या संख्येने या चर्चेमध्ये सामील झालात. आपण आता पुन्हा भेटणार आहोत पुढच्या रविवारी सकाळी 11 वाजता. तोपर्यंत धन्यवाद. सगळे हात धुत राहा, मास्क लावत राहा, गर्दी टाळत राहा, आपली आणि आपल्या लहान मुलांची काळजी घेत राहा. भेटूया पुढच्या रविवारी. नमस्कार. इट वॉज माय प्लेजर ऑल्सो. थँक्यू.